चला बघा, आम्ही बोललो ना विलेज टूरसाठी. ते बघा आमच्याबरोबर पाठी गेस्ट आहेत, ते एकटेच होते विलेज टूरला. ते बोलले तुम्ही पण चला सर्वांनी. तर त्यांना गाव दाखवायला लावलं, त्यांना नदी. हा ब्रिज तुम्ही पण कोणी बघितला नसेल बघा. हे बघ, हे सब ऐसा हे ते सर्व लावून ठेवलं पाणी थांबवण्यासाठी. पाणी रुकाने केली. यही पाणी आपल्या गावातून जो पाणी येतो ना खाली, तो तसा खाली खाली जात जातो. आणि इथे सुद्धा आहे सिनेक व्ह्यू. बघा तुम्ही किती छान वाटतं बघा. आणि इथे कसं जेवून झाल्यावर लंच झाल्यानंतरच यायचं. ये जो पत्थर है ना, किसी भी कुछ एनिमल का शेप में जैसे हाँ, ये फ्रॉग लग रहा है मुझे. फ्रॉग लग रहा है. ये फ्रॉग लग रहा है मुझे. वो नहीं, सी हॉर्स रहता है ना. सी हॉर्स बराबर बोला. वो वाला ये देखो ना, ये देख बराबर वैसा नहीं रहता सी हाँ हॉर्स हाँ वैसा बराबर है. बस सी हॉर्स सॉरी का उसका मुंह. हाँ, और ये देखिए क्रोकोडाइल जैसा थोड़ा दिख रहा है, इसका मुंह देख. ये जो हाँ ये हिप्पोपोटेमस क्रोकोडाइल जैसा लग रहा है. नहीं है तो हम ऐसे हाँ हाँ बरोबर आहे. सब बराबर एक्सप्लोर बघा इथे सर्व असं एक्सप्लोअर करायला येतं. गाव फिरायला यायचं, गाव बघायचं सर्व. कसं वातावरण आहे इकडे बघा. किती सुंदर वाटतंय, छान वाटतंय. पॉल्युशन लेवल तिकडे काहीच वाटत नाही. आपल्या बंगल्यावरच्या पेक्षा पण इथे जरा छान वाटतंय, मस्त. हे लोकेशन्स कसं गावातल्या आतमध्ये बघा. पण टूरसाठी गाडी लागणार, तर वॉकिंग येऊ शकत नाही. आपण गाडीतून आलेलो आहे. चला मम्मी, एक ही तो डोंगर है, क्या देखने का है मेरे को ऐसा. चलो नेक्स्ट स्पॉट पे. मैडम आपका नाम बताओ. मेरे को नाम नहीं पता उनको. नहीं, हमारे व्यूवर्स को. बोला. किसको मैं बोलूं? हाँ, क्या बोलूं? आपका नाम. आप कहाँ से आए बोलो. माई सेल्फ खुशनमा बारडोली वाला फ्रॉम जोगेश्वरी. हाँ, आणि आप सब्सक्राइबर हो या आप कैसे इधर आए हमारे पास होम स्टे में? तो व्हाट टू से, कि आपका एक फ्रेंड है ना. I came through one of my best friends and colleagues. Now he's like my younger brother, Kaizad Patel. He recommended me that the Shubhangi homestay is very nice and the people over there around also very good. And they are very friendly also. Quite friendly and good food and everything. यस. अभी आपने Very congenial, quiet atmosphere. सब ऐसा बोला. अभी आपने कौन सा थाली खाया? प्रॉन्स फ्राई थाली. अच्छा And लगा now I आपको? would like to eat crabs थाली. क्रॅब्स थाली. हाँ, crabs. ओके, क्रॅब्स पापलेट वो आणि जो आपने रखा था ना हलवा थाली. वीडियो पे. येस. पॉम्प्रेट थाली, हलवा थाली और क्रॅब थाली. चलो अभी नेक्स्ट स्पॉट पे चलो. त्यांना पहिलं गावातली नदी दाखवली, मग ही दाखवलं, जरा ब्रिज दाखवलं. आता तिसरं बघा. त्यासाठी आपल्याला गाडी लागणारच. आपको कैसे पता? ये सब मेरा फेवरेट सॉन्ग. क्या हुआ तेरा वादा, सबका वादा है, सबको याद रहता है. मैं तो वादा ही नहीं करती, मैं बिलीव ही नहीं करती वादे में. इसलिए हम लोग गाना मैं सुनने का वादा वादा नहीं करती हूँ. हाँ. मैं अचानक कर लेती हूँ जो करना है. अच्छा. हाँ सही, अचानक कर ले. हाँ, चला. ठीक करती हो लेकिन बराबर. किसी का खराब नहीं करती. ऐसा बोलती नहीं कि मैं ऐसा भला करेगी. करने का तो ऐसे करते लागलाय. बाजू वाले को पता नहीं चलता. तुझे फुल कर वॉल्यूम. आज फुल वॉल्यूम म्हणजे काय, आज काजलचा बर्थडे है ना. आप ही आए. अच्छा पहले हैप्पी बर्थडे का गाना लगाओ. हैप्पी बर्थडे. 12 बजे हो गया. कौन सा सॉन्ग था? 12 बजे हो गया वो. नहीं, अभी हैप्पी वादा. बर्थडे वाला कोई गाना ना. हाँ. 100 साल हो गए. सुनीता वो गाना वो गन्ने का जूस पीते हो? गन्ने का जूस हाँ हाँ पीते हो ना? हाँ, सब इधर रेडीमेड गाड़ी में ही आएगा. वो तो ऐसे ही रहता है. 4 नको बंद करू, राहू दे. तू दे आतमध्ये आणून. तुला नको? तुला नको आहे का? 3 दो भाई. ओ भाई, 3 हाँ. मेरे को उसको विदाउट आइस बोला. एक विदाउट आइस. हाँ भैया, तो सुनता क्यों नहीं है? क्या आवाज है? हेरा आवाज है ना. भैया, अरे एक विदाउट आइस. हाँ. हमारे में जूस, आज हैप्पी नाश्ता. बर्थडे गाना लगाओ. हैप्पी बर्थडे. अपन शाम को करेगा ना. शाम को करेंगे. आपको मेरे को ही बाबा. ना, एक आइस वाला है. एक बिना इसका उनके पास बनाना है. ये कौन सा है? आइस वाला. हाँ, मम्मी ला दे. हाँ, पीछे मम्मी को. हाँ, क्या एक बिना इसका आपको आ रहा है? अभी बिना आइस. हाँ बिना हाँ आइस. हाँ. ये आइस है. ज़्यादा नहीं डालना ना. नहीं नहीं. ये लो.
पार्सल ये लो मैडम. इकडूनच द्यायचं होतं ना. थैंक यू. हम लोग कैसे चेयर्स किए पे ना हम लोग पीते नहीं. अच्छा इसको भी चीयर्स करने के. हाँ. हे गिरेगा बाबा. ये क्या पीने के बाद चेयर्स कर रहे हैं. चलो ग्लास द्यायचे परत त्याला. हो. नहीं तो हम लोग लेकर जाएगा ग्लास फिर उसका. वो याद रखेगा लाल गाड़ी. जब भी मैंने एक साथ एक चीज़ नोटिस किया है, जब भी मैं किधर ट्रैवलिंग कम करती हूँ, लेकिन जब भी ट्रैवलिंग करती हूँ ना, किसी का बर्थडे रहता है, नहीं तो अच्छा दिन रहता है, हाँ। अरे वाह। बर्थडे रहता है, ऐसा ही कुछ होता है. आज आप काजल के बर्थडे पे आए. हाँ वही तो हाँ। कुछ ना कुछ होता ही रहता है. भगवान भेजे आपको. हाँ वही. हाथ लावा त्याला, हात लावा त्याला. जोत रहता है ना. चला आम्ही बघा आता भाटे बीचला आलो. भाटे बीच वाळू बघा कशी ब्लॅक झाली इकडे. देखो जो भाटे बीचवर हा कॅमल सुद्धा आहे. आ जाओ आप खड़े रहो, आपको फोटो निकाल दो. बघा आमचे गेस्ट सुद्धा आलेत भाटे बीचवरती एन्जॉय करायला. एरो गया. नहीं दिल में एरो गया. छेद कर दिया. छेद कर दिया. अभी कुछ नहीं हो सकता है. ये जिंदा शेल है, जिंदा शेल है ये. मी कसं पुढे जातं ते हे होतं ना. पाणी आलं पुढे. काजलबाई गेली पुढे. अरे रे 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 रे. हॅपी बर्थडे. गेलो टिक्की लगाओ. मस्त वाटतंय बघा बीचवर. घे काय तुला शेवपुरी घे. चलो आप बैठो, आपके ले लो. बैठे बैठे होते. उससे लो. तो उसको बोला आ जाना बेल चाहिए, ले तो ये लो. चला काजलच्या बर्थडेला ब्लॅक करंट घेऊया. हनी क्रंच. हा बाबू फोटो नहीं करना. हॅपी बर्थडे. Happy दिसते का? birthday to you. हा. व्हेरी गुड व्हेरी गुड. छान. मी जाता दाखवतो. बस का पता केक का. ती बर्थडेला ती क्रीम आणू ना. हा लावा टिक. आता काय करते असं ना. खाली असं आपलं गुमान आहे का ऐसे वो भगवान का पूजा करते असं. किती बरे. बस हो गया. उमर बढ़ाना उतना घुमाओ. बहुत बहुत हैप्पीनेस देखना of mommy, everybody, of your sister and your husband also. Thank you. And get a good child as soon as possible. Sweet, sweet child. बरोबर. करेक्ट. काय सांग. तुम्ही नाही केलं होतं. सॉरी मी पहिला काउंट करतो. नहीं नहीं ऐसा कुछ उन्होंने भी किया ना. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kajal. Happy birthday to
भाई त्याच्यानंतर काय ओल्ड फ्रेंड्स अँड न्यू हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे टू यू. पहिला केक खाओ. हम्म